पाठ क्रमांक 4. श्रावण मास. स्वाध्याय. प्रश्न 1. खालील प्रसंगी काय घडते ते लिहा. प्रसंग. काय घडते? 1. पहिला पाऊस आल्यावर तापलेली धरणी शांत होते. मातीचा सुगंध सर्वत्र दरवळतो. 2. सरीवर सरी कोसळल्यावर सृष्टी ओलीचिंब होते. वृक्षराजी हिरवीगार होते. प्रश्न 2. निरीक्षण करा व लिहा. श्रावण महिन्यातले तुम्ही पाहिलेले आकाशातील विशेष बदल. पावसाचा खेळ. काळेकुट्ट आभाळ. इंद्रधनुष्य दिसणे. ढगांआडचा सूर्य. विजांचा लखलखाट. प्रश्न 3. खालील तक्ता पूर्ण करा. कवितेत आलेली यांची नावे. प्राणी. हरिण, खिल्लारे. पक्षी. बगळे, पाखरे. फुले. पारिजात, केवडा. सुवर्ण चंपक, सोनचाफा. प्रश्न 4. सुंदर बाला या फुलमाला या काव्यपंक्तीत सारख्या अक्षराचा उपयोग अधिक केल्यामुळे नाद निर्माण होतो. त्यामुळे पंक्ती गुणगुणाव्याशा वाटतात. कवितेतील अशा ओळी शोधून लिहा. एक. तरुशिखरांवर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. 2. सुंदर हरिणी हिरव्या कुरणी निजबाळांसह बागडती. 3. श्रावणमासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. 4. उठती वरती जलदांवरती अनंत संध्याराग पहा. 5. फडफड करुनी भिजले आपुले पंख पाखरे सावरीती. 6. सुंदर परडी घेऊनी हाती पुरोपकंठी शुद्धमती. 7. देवदर्शना निघती ललना हर्ष माझा हृदयात. प्रश्न 5. कवितेतील खालील अर्थाच्या ओळी लिहा. अ. क्षणात पाऊस पडतो तर क्षणात ऊन पडते. उत्तर. क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरूनी ऊन पडे. आ. झाडांवर घरांवर कोवळे कोवळे ऊन पडते. उत्तर. तरुशिखरांवर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. ई. हरिणी आपल्या पाडसांसह कुरणात बागडत आहेत. उत्तर. सुंदर हरिणी हिरव्या कुरणी निजबाळांसह बागडती. प्रश्न 6. कवितेच्या खालील ओळींतील भाव तुमच्या शब्दांत लिहा. उत्तर. श्रावण महिन्यात सूर्य ढगांसोबत जणू काही लपाछपी खेळत आहे असे वाटते. कधी ऊन तर कधी पाऊस असा रम्य खेळ सुरू असतो. पावसाच्या सरींनी न्हाऊन निघालेली सृष्टी हिरवीगार होते. सृष्टीचे हे विलोभनीय रूप डोळ्यांना सुखावणारे असते, म्हणूनच मनही उल्हासित होते. श्रावणमासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरूनी ऊन पडे.
उत्तर, श्रावण मासात माळरानावर सर्वत्र हिरवळ गच्च दाटलेली असते. क्षणात पावसाच्या सरी येतात, तर लगेच दुसऱ्या क्षणी लख्ख ऊन पडते. हा ऊन पावसाचा लपंडाव पाहून मन आनंदाने फुलून येते. खालील शब्दांसाठी कवितेत आलेले समानार्थी शब्द शोधून लिहा. 1. बासरी पावा. 2. स्त्रिया ललना. 3. आकाश नभ. 4. मेघ जलद. 5. गुराखी गोप. 6. पृथ्वी अवनी. 7. वृक्ष तरु. 8. मुख वदन. 9. राग रोष. खाली समानार्थी शब्दांचा जिना दिला आहे. दिलेल्या चौकटीत आडवे उभे शब्द भरायचे आहेत. एका जिन्याच्या पायऱ्या तुम्हाला उतरून दाखवल्या आहेत. दुसऱ्या जिन्याच्या पायऱ्या तुम्हाला उतरायच्या आहेत. एक. पुढारी नेता. 2. दिनांक तारीख. 3. पक्षी खग. 4. आकाश गगन. 5. डोळे नयन. 6. आश्चर्य नवल. श्रावण व वैशाख या दोन्ही महिन्यांतील निसर्गात जाणवणारा फरक तुमच्या शब्दांत लिहा. श्रावण वैशाख. 1. श्रावणात सृष्टी हिरवीगार असते. आकाशातून पावसाचा खेळ सुरू असतो. 1. वैशाखात वातावरण उष्ण व तप्त असते. 2. पावसाचे पाणी पिऊन झाडे वेली तजेलदार दिसतात. 2. सर्वत्र रखरखाट असतो. कडक उन्हाने झाडे वेली कोमेजलेली सुकून गेल्यासारखी दिसतात. 3. वातावरण आल्हाददायक असते. 3. उष्णतेने साऱ्या अंगाची काहिली होत असते. पाऊस व छत्री या दोघांमधील संवादाची कल्पना करा व लिहा. हा संवाद वर्गात सादर करा. उत्तर पुढील स्लाइडवर. पाऊस. कशी आहेस छत्रीताई? गेल्या वर्षी पाहिले तुला, त्यानंतर थेट आज पाहतोय. छत्री. अरे पाऊस दादा, मी बरी आहे रे. तूही वर्षांनंतरच भेटतोस नेहमी. पाऊस. आता लवकरच आपल्या भेटी होतील आणि तुझी तारांबळ उडेल. छत्री. हो, पण माझ्यामुळे लोक न भिजता आपापल्या कामांना जाऊ शकतात बरं का? पाऊस. ते खरंच, पण माझ्यामुळे तर ही सारी सृष्टी जिवंत राहते. मीच नसलो तर पाणी कुठून मिळेल लोकांना? छत्री. तुझंही बरोबर आहे रे, पण तुझ्यापासून बचाव करण्यासाठीच लोक माझा उपयोग करतात ना. पाऊस. हो, पण माझ्या सरीवर सरी कोसळायला लागल्या आणि सोबत जोराचा वारा असला की मग तुझी त्रेधा तिरपीट उडते ना. छत्री. अरे पाऊस दादा, शेवटी तू निसर्गाचा एक मुख्य घटक आहेस आणि मी ठरले मानवनिर्मित. मग तू श्रेष्ठ असणार हे उघडच आहे. पाऊस. तरीही मी बरसत असताना लोकांना तुझ्या सोबतीची गरज लागतेच की. चल छत्रीताई, आता माझी बरसण्याची वेळ झाली. तयार रहा. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.